हरे कृष्ण सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 12वा अध्याय, 12वा दिवस. अध्यायाचं नाव आहे भक्ती सेवा. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती सेवा, भक्ती योग आपल्या आजच्या नाव आहे. आणि आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा कोर्स आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय. तसे सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून आपण पुढे जाऊया. तत्पूर्वी आपण माधवेंद्र पुरींची जी एक गोष्ट ऐकली होती 9व्या अध्यायामध्ये, आणि त्यांना जी श्रीनाथजींची मूर्ती सापडली होती, तर तीच ही मूर्ती आहे किंवा तोच हा फोटो आहे. तर आपण त्यांनाही वंदन करूया आणि पुढे जाऊया. आजचा आपला 12वा अध्याय आहे भक्तियोग. आणि भक्तियोगाच्या कुठेतरी अनन्य भक्तियोग किंवा भक्तियोगाची सुरुवात जी आहे ती 11व्या अध्यायाच्या शेवटीच झालेली आहे. किंवा तिथेच भगवंतांनी काल 3 रूप दाखवली. कालचा जो अध्याय होता 10वा 11वा अध्याय जो आहे ते भगवंतांचे ऐश्वर्याचं वर्णन एका अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे, आणि एका अध्यायामध्ये भगवंतांनी त्यांचं विराट स्वरूप प्रकट केलेलं आहे. त्यामुळे भगवंतांची व्याप्ती, भगवंतांचं स्वरूप जे आहे ते 10व्या आणि 11व्या अध्यायामध्ये आपल्याला उत्तम पद्धतीने समजतात. आणि कालच्या अध्यायात भगवंतांनी विराट रूप प्रकट केलं आहे, आणि विराट रूपानंतर त्यांनी विराट रूप प्रकट केल्यानंतर ते इतकं भव्य प्रचंड असं होतं, आणि जे सुंदर मनमोहक असंही होतं की त्याच्यामध्ये सर्व देवदेवतांचा समावेश होता. आणि त्याच्यामध्येच भगवंता भूत भविष्य वर्तमान सगळंच त्याच्यामध्ये प्रकट झालेलं होतं.
त्यामुळे कुठेतरी भविष्यकाळ सुद्धा दिसत होता आणि त्या भविष्यकाळामध्ये असं दिसत होतं की या युद्धभूमीवर जे रथी महारथी जमलेले आहेत ते सगळे भगवंतांच्या त्या एका मुखामध्ये प्रवेश करत आहेत. म्हणजे कुठेतरी त्यांचा मृत्यू त्या रूपामध्ये दिसत होता. आणि त्यानंतर भगवंतांनी हरे कृष्णा, आवाज नाही येते का? हरे कृष्णा, आवाज येतोय का माझा? हळू येते, हळू. हो येतोय माताजी. हळू येतोय का? म्हणजे खूप मला इथे मेसेज आला आहे म्हणून विचारते. आवाज येतोय. कमी येत होता आवाज. अच्छा, ओके ओके, ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ठीक, ओके. आपण कालच्या अध्यायाकडे होतो आणि तिथे अनेक भगवंताच्या एका मुखामध्ये तर ह्या ह्या युद्धभूमीवर असलेले सर्व रथी महारथी जे असतील ते सगळे त्या मुखामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. आणि कुठेतरी हे सगळं बघून, हे चित्र, हे भगवंताचं रौद्र रूप बघून ते जेवढं सुंदर, मनमोहक, शांत आहे तितकंच भयावह आणि रौद्र असं आहे. आणि हे रूप काही भगवंताचं अपेक्षित नव्हतं किंवा कधी पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे साहजिक आहे की अर्जुनाला एकदम भीती वाटली किंवा हे काय आहे, आणि म्हणून त्यांचा तो प्रश्न होता. आणि मग भगवंतांनी त्या विराट स्वरूपामध्ये असलेल्या भगवंतांनीच उत्तर दिलेलं आहे, कालोस्मी, मी काळ आहे, मी संहारक म्हणून या युद्धभूमीवर आलेलो आहे. आणि हे युद्धभूमीवर हे कोणाचं कोण विजयी होणार आहे किंवा कोणाचा मृत्यू होणार आहे हे आधीच ठरलेलं आहे. भगवंताचीच ही योजना आहे. आणि म्हणून ते सांगत आहेत की तुला फक्त त्या योजनेचं त्या योजनेप्रमाणे तुला वागायचं आहे. तुला त्या प्लॅनिंग प्रमाणे तुला इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. त्यामुळे तुला फक्त, तू एक क्षत्रिय आहेस, क्षत्रिय धर्म म्हणून तुला युद्ध करायचं आहे. तर तू युद्ध करण्यास सज्ज हो किंवा तू शस्त्र घे आणि युद्ध करायला सुरुवात कर, असं कुठेतरी सांगितलेलं आहे. आणि हे सगळं सांगितल्यानंतर भगवंतांना त्यांनी त्यांचं विराट रूपही समाप्त केलं. त्याच्यानंतर त्यांचं जे नारायणी रूप आहे, महाविष्णू, विष्णू स्वरूप जे आहे, चतुर्भुज रूप, परमात्मा स्वरूप जे आपल्या सगळ्यांच्या अंतरंगामध्ये स्थित आहे, तर त्या रूपाचं भगवंतांनी त्यांना दर्शन दिलं. पुरुषोत्तम भगवंत आपण त्याला म्हणतो. तर त्या रूपाचं दर्शन दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी भगवान स्वरूप, भगवान श्रीकृष्ण त्या द्विभुज रूपाचं त्यांनी तिथे दर्शन दिलेलं आहे. आणि त्या रूपाचं, द्विभुज रूपाचं प्रगटीकरण झाल्यानंतर भगवंत सांगत आहे की फक्त शुद्ध भक्त आणि जे केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्ये असतात त्यांनाच माझ्या ह्या रूपाचं दर्शन होतं, त्यांनाच ह्या रूपाचा लाभ होतो. आणि इथे सांगून कालचा अध्याय संपलेला होता. मग आजचा अनन्य भक्ती योग काय आहे किंवा भक्ती योग नेमका काय आहे, तर तो आज आपल्याला बघायचा आहे. तर आजच्या अध्यायामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती. मग भक्तीचे प्रगतिशील टप्पे आणि कृष्णाला प्रिय असलेले एका भक्तामध्ये कोणते गुण आहे की जे भगवंताला प्रिय आहे, तर तेही आपल्याला ह्या अध्यायामध्ये जाणून घ्यायचं आहे. तर अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुन उवाच एवं सततयुक्त्वा ये भक्तस्त्वा पर्युपासते ये च अपि अक्षरम अव्यक्तम तेषा के योगवित्तमः. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते,
जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. मग आता इथे अर्जुनाचा प्रश्न आहे की कुठली भक्ती किंवा कुठली पूजा ही श्रेष्ठ आहे. मग आता ह्या भगवंताच्या ह्या निर्गुण रूपावर की भगवंताच्या या सगुण रूपावर कुठली भक्ती म्हणजे कुठले व्यक्त रूपावर की अव्यक्त स्वरूपावर, तर कशावर पूजा केलेली श्रेष्ठ आहे, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आता वास्तविक पाहता आपण जर लक्षात घेतलं तर अर्जुनाने कालच्याच अध्यायामध्ये म्हणजे भगवंताच्या आपण जो 11वा अध्याय पाहिला त्याच्यात भगवंताचं विराट स्वरूप पाहिलं. भगवंताचं पुरुषोत्तम भगवान रूप जे आहे नारायणी रूप किंवा महाविष्णू रूप जे आहे चतुर्भुज रूप ते पाहिलं. भगवंताचं भगवान रूप जे आहे ज्याला आपण भगवान श्रीकृष्ण म्हणतो किंवा द्विभुज रूप जे आहे ते सुद्धा पाहिलं. मग तरीही हा प्रश्न का अर्जुनाला हा प्रश्न का पडावा? भगवंताच्या जर व्यक्ती रूपातलं व्यक्ती स्वरूपातलं जर पाहिलं आहे प्रत्यक्ष डोळ्याने, मग हा प्रश्न का? तर तो अर्जुनाचा प्रश्न जरी अर्जुनाचा प्रश्न असला तरी तो प्रश्न हा पुढे येणाऱ्या काळातल्या सर्व लोकांना रिप्रेझेंट करतो आहे. आणि म्हणून पुन्हा त्या भगवंताकडनंच ह्या गोष्टीचं स्पष्टीकरण व्हावं आणि म्हणून कदाचित हा प्रश्न आहे असं प्रभुपाद म्हणतात. आणि त्याच्यावर भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्त तमामतः. धन्य भगवान म्हणाले की ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. मग आता भगवंतांनी सांगितलेलं आहे की निर्गुण निराकार रूपावर माझी भक्ती करण्यापेक्षा जो सगुण सकार रूपावर माझी भक्ती करतो, पूजा करतो, तो श्रेष्ठ आहे. मग आता आपण सुद्धा बघा की आपण भगवंताची अनेक तर्कवादी आहेत की जे भगवंताची निर्गुण रूपावर भक्ती करतात, पण अनेक लोक असे आहेत की भगवंताची सगुण रूपावर भक्ती करतात. आपण मंदिरात जातो, मंदिरामध्ये जी मूर्ती जी आहे ते भगवंताचं सगुण रूप आहे. कुठल्या आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देव्हारा आहे, त्या देव्हाऱ्यामध्ये आपण ज्या मूर्ती ज्या आहेत त्या सुद्धा काय आहेत, सगुण रूप आहे. आणि त्यांना आपण त्याच मूर्तींची आपण पूजा अर्चा करतो. आपल्याकडे दरवर्षी बऱ्याच जणांकडे महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव असतो, गणपती येतो. मग गणपती ही काय आहे, हे भगवंताचं सगुण रूप आहे, हो की नाही? मग आता देवी आता नवरात्र सुरू आहे, बऱ्याच जणांकडे काही जणांकडे घट बसतात, काही जणांकडे आता आपण बाहेर बघतो तर सार्वजनिक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी देवी बसलेल्या आहेत, काहींच्या घरात बसलेल्या असतात, बऱ्याच ठिकाणी महालक्ष्मी बसलेल्या असतात. त्या जशा गणपतीमध्ये गौरी असतात तसं बऱ्याच जणांकडे नवरात्रामध्ये महालक्ष्मी सुद्धा असतात. आणि तर हे सगळे जे आहे हे भगवंताचं हे सगुण रूप आहे. आणि मग त्या सगुण रूपावर बघा आपण जेव्हा पूजा करतो किंवा तर आपण कुठल्याही मंदिरात जातो किंवा तुमच्या घरात जर कोणाकडे गणपती असेल किंवा आता कोणाकडे देवी असेल, गौरी असतील किंवा नवरात्राच्या देवी असतील, तर बघा आपण ते दिवस आठवून बघा की आपली पूर्ण वेळ आणि किंवा कुठल्याही मंदिरामध्ये किंवा जर तुम्ही कुठल्या इस्कॉनच्या मंदिरात किंवा कुठल्याही मंदिरात जा तुम्ही, रोज सकाळी छान पूजा असते, पूजा केली जाते. त्याच्यानंतर पूजेमध्ये काय असतं, विविध म्हणजे पंचामृत असेल, वेगवेगळ्या सप्त नद्यांचं पाणी असतं आणि वेगवेगळ्या गोष्टीने भगवंतांचं स्नान घातलं जातं. मग गंधलेपन असतं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या छान अशी सुंदर सुबक शिवलेली अशी वस्त्र असतात. त्याच्यानंतर विविध अलंकार असतात. हार, फुलं ह्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या माळा केलेल्या असतात, गजरे असतात, काय नसतं, कंठी असतं. असं सगळं एक एक बनवलेलं असतं. सुंदर पद्धतीने बनवलेलं असतं.
आणि ते सुंदर पद्धतीने भगवंताला परिधान केलं जातं. आणि अशा पद्धतीने षोडोपचार पद्धतीने रोज भगवंताची पूजा विधी होते, पूजा अर्चा होते. आणि याच्यामध्ये कुठे वेळ जातो किंवा कुठे आपण भगवंताचं एकरूप होऊन की तो व्यवस्थित ते वस्त्र बसलं पाहिजे, तो हार व्यवस्थित बसला पाहिजे. उगाच आपण असं काहीतरी घालायचं म्हणून घालत नाही किंवा आपण घाईघाईने काही करत नाही. ते सुबकपणे छान पद्धतीने मंदिरातल्या तरी ज्या मूर्ती असतात त्या मोठमोठ्या असतात. घरातल्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये एवढ्या मूर्ती असतात. त्यांना सुद्धा आपण बसायला ते छोटे हल्ली ते काय हे निघाले आहेत. प्रत्येक आपण आसन करतो किंवा त्यांच्यासाठी ती छोटी-छोटीशी अशी बोटा एवढी ती वस्त्र असतात. ती वस्त्र परिधान करतो. फूल आपण त्यांना वाहतो. वेगवेगळ्या पद्धतीने मग गंधलेपन असेल, चंदनलेपन असेल, हळद-कुंकू जे आपल्याला शक्य आहे किंवा जे आपल्याला समजतं आहे, आपण आपल्या पद्धतीने आपण त्या भगवंताची पूजा अर्चा करत असतो. सोबत आपण मंत्रोच्चारण करत असतो. तर हे सगळं जे आहे, ही भगवंताची सगुण रूपाची पूजा आहे आणि त्याच्यामध्ये आपण ते करताना ना आपण तल्लीन होऊन जातो. आपल्याला खूप आनंद वाटतो, शांत वाटतं आणि ती तल्लीनता जी आहे, ती एकाग्रता जी आहे, जी भगवंताला अपेक्षित आहे आणि हीच ही श्रद्धा, हा विश्वास जो आहे, हा अपेक्षित आहे आणि मग हीच पूजा भगवंताला सुद्धा परिपूर्ण वाटते आणि तीच अशाच प्रकारची उपासना जी आहे, ती भगवंत म्हणतो, की ते सर्वात परिपूर्ण आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया. त्याच्यानंतर म्हणतायत, परंतु काही जणांना असं वाटतं, की निर्गुण रूपाची पूजा करायची. किंवा बरेच तर्कवादी असे आहेत, की त्यांना असं वाटतं, की भगवंत म्हणजे कोणी सगुण रूप किंवा मूर्तीपूजा वगैरे हे काही त्यांना पटत नाही. तर त्यांना भगवंताच्या निर्गुण रूपावर पूजा करायला आवडते किंवा त्यांना त्याच्यावरच विश्वास आहे. मग त्याच्यावर इथं भगवंतांनी सांगितलेलं आहे, की जे अशा पद्धतीने पूजा अर्चा करतात आणि ते तर त्यांचं इथे म्हटलं आहे, परंतु जे सर्व इंद्रियांचं संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. म्हणजे आपण 6वा अध्याय 8वा ध्यानयोग, आपल्याला त्या ध्यान योगामध्ये, अष्टांग योगामध्ये आपल्याला सर्व नियम सांगितलेले आहेत. त्या नियमांचं जर काटेकोरपणे पालन करून जर आपण प्रगती साधली, आपण साधना अवस्थेपर्यंत गेलो, तर साधना अवस्थेमध्ये आपल्याला काय होतं? आत्मसाक्षात्कार होतो. आत्मसाक्षात्कारामध्ये आपल्याला कोणाचं दर्शन होतं? आपल्यामध्ये असलेल्या परमात्म्याचं दर्शन होतं. म्हणजे भगवंत काय म्हणत आहेत, तुम्ही शेवटी कितीही म्हटलं, कितीही नाकारलं माझं सगुण रूप, तरी तुम्हाला अंती काय आहे? तुम्हाला एंड रिझल्ट काय आहे? अंतिम सगळ्यात शेवटी तुम्हाला माझीच प्राप्ती आहे. माझंच दर्शन होणार आहे सगुण रूपाचं. असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, क्लेशोधिक रस्ते श्याम व्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवत भीरवाप्यते. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी अतिशय दुष्कर तर सांगता आहेत, की आपण जर अशी निर्गुण रूपावर भगवंताची भक्ती करायचा विचार जरी केला आणि ती करायला जरी लागलो, ते ते ती भक्ती नाकारत नाही आहेत, पण तो जो मार्ग जो आहे, तो कसा मार्ग आहे? अतिशय क्लेशकारक असा मार्ग आहे. दुःख देणारा मार्ग आहे. खूप कठीण आहे. अनेक अडथळे त्या मार्गामध्ये येतील. कारण आपल्याला तुम्ही आठवा बरं तो अष्टांग योगाचा 6वा अध्याय. काय-काय करायला सांगितलेले आहेत. सगळ्यात पहिले तर आपण आपल्या शरीराला अंतर्बाह्य नियम लावायचे आहेत. त्यांनी आणि नुसते एक दिवस नाही, तर ते सातत्याने काटेकोरपणे ते नियम पाळायचे आहेत. नंतर आपण आपल्या इंद्रियांवर ताबा मिळवायचा, मग मनावर, मग बुद्धीवर असं करत हळू आपल्याला श्वासोश्वास वर आपल्याला लक्ष केंद्रित करून श्वासोश्वासावर नियंत्रण आणून हळू पुढे सरकत आपल्याला
कुठेतरी आपल्या त्या भगवंताची भक्ती करायची आहे. धारण मन असं पाहिजे आपलं, की आपण त्या दिवशी उपमा तुम्हाला जर आठवत असेल तर दिव्याची ज्योत जी असते ती कशी अशी छान तेवत राहते, जराही हलत नाही किंवा अशा पद्धतीने आपलं स्थिर मन पाहिजे. तर हे सगळं जे आहे, हे करणं खूप कठीण आहे, खूप दुष्कर आहे. आणि जे गृहस्थाश्रमी आहेत किंवा कलियुगामध्ये हे जे आहे, तर हे खरंच करणं प्रॅक्टिकली खूप अवघड आहे किंवा शक्य नाही. आणि म्हणून इथे म्हणत आहेत, "येतु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परा, अनन्यनैव योगेन मा ध्यायन्त उपासते. तेषां अह समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात, भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम." परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्म मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठायी मन स्थिर करून संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. मग भगवंत इथे सांगत आहेत, की जे अनन्य भक्तिभावाने माझ्या सगुण रूपाची उपासना करत आहेत, पूजा अर्चा करत आहेत, त्यांची कर्म जी आहेत ती माझ्यासाठी करत आहेत, माझ्या आनंदासाठी करत आहेत, मला अर्पण करत आहेत, असं सगळं जे आहे जे करणारे असतात, तर त्यांना मी निश्चितच या संसार रूपी सागरातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांचा उद्धार निश्चित आहे. की जोवर त्यांची जशी जशी त्यांची हळूहळू उपासना वाढत जाते, भक्ती वाढत जाते, तसे तसे त्यांच्या पापांचं कुठेतरी क्षालन होत आहे किंवा अंतर्बाह्य शुद्धीकरण होत आहे. आणि जेव्हा अंतर्बाह्य शुद्धीकरण झालं, की निश्चितच भगवंत त्या जीवाचा, त्या आत्म्याचा उद्धार करतात. त्यांना ह्या संसाररूपी सागरातून, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून, चक्रातून बाहेर काढतात. असं इथे भगवंत सांगत आहेत. मग आता जसं इथे भगवंताने सांगितलं, की जे मी संसाररूपी सागरातून मी माझ्या भक्तांना बाहेर काढतो, मी त्यांचा उद्धार करतो. मग नेमक्या कोणत्या कोणत्या भक्तांचा, म्हणजे अशा भक्तांनी काय काय केलं पाहिजे? तर सगळ्यात पहिले आहे मग भक्ती केली पाहिजे. मग भक्तीचे प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातली पहिली भक्ती आहे अनन्य भक्ती. मय्येव मन आधस्त्व मयी बुद्धिम निवेशय, निवससिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशय. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतावर तुझं मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. मग आता भक्तीचा आपण ती शिडी पाहिली होती की नाही? मग कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, ध्यानयोग आहे. सगळ्यात शेवटी श्रेष्ठ असा भक्तियोग होता. सगळ्यात शेवटी श्रेष्ठ असा भक्तियोग होता. त्याच्यामध्ये अनन्य भक्तियोग जो आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. आणि अशा भक्तांचा लगेच उद्धार होतो. इथे आपल्याला तुम्हाला शेजारी दिसत आहे, की हे गोप-गोपी जे आहेत ते गोकुळवासी होते. त्या गोकुळामधले सर्वच जण जे होते, ज्यांची भगवंताबद्दलची जी श्रद्धा आस्था होती, ती अनन्य भक्ती होती. नेहमी आपण उदाहरण बघतो आई मुलाचं. तर आईची आपल्या मुलावर भक्ती नसते, पण जे प्रेम असतं, तेच प्रेम भगवंताला अपेक्षित आहे. तोच सहज भाव आपल्या एका भक्ताकडनं आपल्या भगवंताला अपेक्षित आहे. आणि त्यालाच अनन्य भक्तियोग असं म्हटलेलं आहे. आणि असं जेव्हा आपण करतो, तेव्हा निश्चितच भगवंत तशा भक्तांचा उद्धार करतो. मग आता आपण पुढे बघूया. पुढचं आहे साधना भक्ती. साधना भक्तीमध्ये आपल्याला काय सांगता आहेत, म्हणजे अनन्य भक्ती कशी आहे, की सगळ्यांना शक्य नाही आहे किंवा प्रत्येकाची तेवढी श्रद्धा असलीच पाहिजे, तेवढा विश्वास, दृढ विश्वास असलाच पाहिजे, ते शक्य नाही आहे. आणि म्हणून आपल्याकडे साधना भक्ती आहे. साधना भक्ती बघा, त्याच्यामध्ये काय म्हणत आहेत, अथचिंतम समाधातुम न शक्रोसी मयी स्थिरम, अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुम धनंजय. हे धनंजय, जर तू आपले मन
निश्चलत्वाने माझ्या ठायी स्थिर करण्यात समर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. मग आता अनन्य भक्ती कठीण वाटते आहे. कसं शक्य आहे? एवढी श्रद्धा विश्वास असणं पण कठीण आहे ना. असं श्रद्धा आणि मग म्हणून भगवंतांनी आपल्याला साधना भक्ती सांगितलेली आहे. जे लोक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली असतात आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपला आध्यात्मिक प्रवास करत असतात, त्यांचे गुरु त्यांच्याकडनं काही तयारी करून घेतात किंवा आपण शाळेत गेल्यावर कसा आपल्याला होमवर्क असतो, तसं प्रत्येक गुरु आपल्या शिष्यांना काही गोष्टी करायला सांगतात. जसं आता आपल्याला इस्कॉनमध्ये प्रभुपाद यांनी सांगितलेलं आहे, 4 नियमांचं पालन करायचं आहे. मग 4 नियम कुठले आहेत? मांसाहार करायचा नाही, कुठलंही व्यसन करायचं नाही, जुगार खेळायचा नाही आणि कुठलेही अनैतिक संबंध ठेवायचे नाहीत. तर हे 4 नियम कंपल्सरी नो. आणि मग हे 4 नियमांचं पालन केल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे नामजप करायला. आपल्याला तो 16 अक्षरी मंत्र चैतन्य महाप्रभू यांच्याकडनं आलेला आहे. तो 16 अक्षरी मंत्र आपण रोज म्हणायचा, तुळशी माळेवर म्हणायचा. आणि किती माळा करायच्या रोज? तर 16 वेळा माळा करायच्या. मग ही जे आहे की रोज ह्या नियमांचं पालन करणं, रोज नामजप करणं, त्याच्यानंतर रोज मंगल आरती अटेंड करणं, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या सेवा आहेत. तर हे सगळं जे आहे हे गुरु आपल्या शिष्याकडनं करून घेतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली की तुला हे करायचं आहे, तुम्हाला हे सगळं करायचं आहे. का करून घेतात? की जेणेकरून आपला भक्त जो आहे की ह्या गोष्टींमधनं आपलं अंतर्बाह्य शुद्धीकरण होणार आहे. कुठेतरी आपल्यातला रजोगुण तमोगुण हा त्याचा प्रभाव पडाव कमी होऊन आपल्यात शुद्ध सात्विक गुण जो आहे तो वाढीस लागणार आहे. त्यालाच आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण म्हणतो. आणि हळूहळू ते झाल्यानंतर हळूहळू आपण प्रगती साधणार आहोत. तर ही जी आहे याला साधना भक्ती म्हणतात, की ज्याला गुरु जे आहेत, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जनरली आपण ते साधना भक्ती करत असतो. आता त्याच्या पुढचं मग आता अनन्य भक्ती किंवा साधना भक्ती. मग वेळ कुठे आहे ना, एवढं सकाळी एक तर पहाटे उठा, परत 16 माळा जप करा, परत ते तुळशी माळेवर करा, ते मोजत बसा. किती ना कष्ट. मग तेवढा वेळ पण पाहिजे. त्यामुळे एवढं काही आपल्याकडनं झेपवणार नाही, शक्य नाही, असेही म्हणणारे काही असतात. आणि मग अनन्य भक्ती नाही, सकाम भक्ती नाही, सकाम भक्ती नाही किंवा साधना भक्ती नाही. मग आपल्याकडे निष्काम कर्मयोग आहे. निष्काम कर्मयोग जो आहे त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? अभ्यासे अपि समर्थोसी मत कर्म परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धम वाप्यसी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर या. मग आता निष्काम कर्मयोग म्हणजे आपण जे कर्म करतो. मग आता इथे तुम्हाला शेजारी दिसतंय बघा, की इथं एका मंदिराचं बांधकाम किंवा काही सुरू आहे आणि ते लोक तिथे सेवा घेत आहेत. तुम्हाला जे येतं ते करा तुम्ही, पण तिथे तुम्ही पण त्या फळाची कुठलीही सेवा करत असताना किंवा कुठलंही काम करत असताना त्या फळाचा अपेक्षा करू नका. भगवंताच्या आवडीचं असं कुठलंही काम करा आणि पण फळाची अपेक्षा करू नका. तो जो आहे त्या निष्काम कर्मयोग. आणि अशा पद्धतीने निश्चितच तुम्ही भगवंताशी एकरूप होण्यास तुम्हाला हळूहळू मदत होईल. मग आता झालं अनन्य भक्ती झाली, साधना भक्ती झाली, निष्काम कर्मयोग. निष्काम कर्मयोग पण सोपा नाही. हे पण कसं शक्य आहे की भगवंतासाठी सर्व काम करा, त्याच्या आनंदासाठी करा. एवढा वेळ कुणाकडे आहे? एवढा विश्वास पण पाहिजे ना. मग म्हणतात भगवंत
की तुला असा वेळ जमत नसेल, असं तुला माझ्यासाठी काही कार्य करता येत नसेल, तर मग तुला आपल्याला हा श्लोक शिकवलेला आहे. यत् करोषि यदश्नासि यत् जुहोषि ददासि यत्. यत् तपस्यासि कौन्तेय तत् मत कुरुष्वार्पणम. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस, दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण कर. मग इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की मग माझ्यासाठी कुठलं कार्य करता येत नसेल, तर तू हातात जे करतोयस, तुझं रोजचं तुझं जे काही कार्य आहे, या गृहस्थाश्रमांना त्यांना काही सांगितलेलं आहे, दान, तपस्या, यज्ञ, ते जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे विहित कर्म म्हणून, तर हे सगळं करत असताना निश्चित मला त्याचं कर्मफळ अर्पण कर. मग आता आपल्याकडे दानासाठी वेगवेगळ्या संधी आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकाराने आपण अन्नदान असेल, आपण पूजेमध्ये जे विविध हार फुलं लागतात, विविध आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, काय वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असतात, तर आपण अशा पद्धतीने आपण त्या देऊ शकतो. अन्नदान आपण दान करू शकतो. आता पुढचं आहे सकाम कर्मयोग. सकाम कर्म म्हणजे आपल्याला निष्काम कर्मयोग पण जमत नसेल, तर त्याच्यासाठी त्यांना सकाम कर्मयोग सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणत आहेत, अथैदपि शक्तोसी कर्तुम मद योगम आश्रितः सर्व कर्म फल त्यागम तत्कुरु यातात्ममान. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास समर्थ असशील, तर सर्व कर्म फळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. मग इथे म्हटलं आहे की सकाम कर्मयोग. मग सकाम कर्मयोगामध्ये काय सांगितलेलं आहे की आपण एखादी आपली कुठली इच्छा आहे, मनोकामना आहे, आकांक्षा आहे, महत्वाकांक्षा आहे, आणि मग ती का असेना, ती पूर्ण करण्यासाठी का असेना, तुम्ही भगवंताला शरण जा आणि भक्ती करा. आणि पण मग अशा वेळी जर तुम्हाला कुठलंही कर्मफळ मिळालं, जे काही तुम्हाला इच्छा आकांक्षा पूर्ण झाली, तर मग त्याच्यातला 100% नाही, पण त्यातला एक 5-10% वाटा तरी तुम्ही त्या फळाचा तुम्ही भगवंताला अर्पण करा, असंही इथे प्रभुपाद नेहमी सांगतात. आता आपल्याला इथे तुम्हाला एक इथे उदाहरण दिसत आहे. आपल्याला माहिती आहे की दशरथ महाराजांना पुत्रप्राप्ती झाली, पण पुत्रप्राप्ती कशी झाली, त्याच्यासाठी त्यांनी यज्ञ केला होता. आणि मग त्या यज्ञामधून त्यांना जे पायसदान मिळालं आणि त्याच्यातून आपल्याला त्यांना 4 पुत्र झाले. आणि मग जेव्हा ते मुलं झाले, एवढे आनंदी झाले, आणि मग तेव्हा त्यांचा नामकरण विधी होता, तेव्हा त्यांनी सर्व राज्यातल्या आपल्या सर्व प्रजेला बोलवलेलं होतं. आणि यथाशक्ती दशरथ राजा असतात ना, ते भक्त होते, प्रेमळ असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं, उत्तम राजा होते, आणि त्यांनी यथाशक्ती आपल्या प्रजेला दान दिलेलं आहे. आणि म्हणजेच काय की त्यांना आनंद झाला, म्हणजे आपलं जे कर्म जे आहे, कर्मफळ जे आहे, त्यातला आपण काही वाटा जो आहे तो आपण अर्पण करावा, तो भगवंतासाठी अर्पण करावा. तर हे सगळं जे आहे हे सकाम कर्मयोग आहे. मग आता निष्काम कर्मयोग, सकाम कर्मयोग, त्याच्यानंतर साधना भक्ती, त्याच्यानंतर अनन्य भक्ती, म्हणजे हे सगळंच जर सगळ्यांना, बऱ्याच जणांना जमत नसेल, अवघड वाटत असेल, मग अगदीच सुरुवातीच्या भगवंतांनी सांगितलेले हे जमत नाही, हे जमत नाही, मग पुढचा एक प्रकार आहे, तो आहे श्रेयो हि ज्ञान अभ्यास ज्ञान अध्ययनम विशिष्यते ध्यानात कर्म फल त्यागाच्छानिंतर नंतरम. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नाही, तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणं श्रेष्ठ आहे.
कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. आता इथे सांगितले आहे की सगळ्यात पहिले सांगितलेलं आहे की ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे आधी काय करायचं, ज्ञान घ्यायचं. मग तुम्ही शास्त्रांचा अभ्यास करा, वेदांचा, वेगवेगळ्या गोष्टींचं तुम्ही वाचन करा, ज्ञान घ्या. आणि त्या ज्ञानामध्ये मग त्याच्यात जे काही सांगितलेलं आहे त्याचं तुम्ही प्रॅक्टिकली इम्प्लिमेंटेशन करा, म्हणजे ज्ञानाचं अनुशीलन करा. आणि जर हे असं करण्यामध्ये स्वतःला तुम्ही संलग्न ठेवा, निश्चितच तुम्हाला एक ना एक दिवस तुमची प्रगती निश्चित आहे. पण मग हे पण अवघड वाटतं आहे की शास्त्रांमधचा अभ्यास करायचा म्हणजे आधी त्याच्यात काय लिहिलं आहे ते समजलं पाहिजे. आणि मग समजल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन, हो की नाही? जरा जरी चुकीचा अर्थ निघाला तर चुकीचे आपलं हे होऊ शकतं की नाही? मग हे मग त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे ध्यान असं सांगितलेलं आहे. मग तुम्ही ध्यान लावा, भगवंतांचं ध्यान करा. ते आपल्याला सांगितलेले आहे ध्यान कसं करायचं. आणि मग ध्यान करण्यापेक्षाही भगवंत सांगतात कर्म करणं श्रेष्ठ आहे. कर्म तर केव्हाही श्रेष्ठच आहे. मग कर्म करा, कृती करा. पण मग त्या नुसतं कर्म करायचं का नाही? तर कर्म करा, पण ते कर्म भगवंताला अर्पण करा. त्याचं फळ भगवंताला अर्पण करा. कर्मत्याग हा सगळ्यात श्रेष्ठ असा त्याग आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मनशांती किंवा सगळ्यात लवकर मनशांती जर कशामुळे मिळत असेल तर ती कर्मफल त्यागामुळे मिळते. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की तू ज्ञान घे, ज्ञान नसेल जमत तर ध्यान कर, ध्यानापेक्षा कर्म श्रेष्ठ, कर्मापेक्षा कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ. म्हणजे जे अगदीच बिगिनर्स आहेत किंवा ज्यांची अगदीच सुरुवात आहे तर त्या लोकांसाठी हे जे आहे की ज्ञान घेणं, ध्यान करणं, कर्मफळाचा त्याग, तर ह्या गोष्टींची सुरुवात त्यांच्यापासून, म्हणजे ह्या गोष्टी केल्यानंतर हळूहळू पुढे पुढे आपण एक एक ज्या पायऱ्या आहेत त्या चढत जाऊ शकतो. मग आता भगवंत सांगता आहेत जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील आहे, सदैव तृप्त आत्मसंयमी आहे आणि मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की सगळेच भक्त मला प्रिय आहेत, सगळे माझेच भक्त आहेत, हो की नाही? किंवा ही सगळी माझेच अंश आहेत, त्यामुळे माझ्यासाठी सगळेच सारखे. पण त्यातल्या त्यात मला प्रिय कोण आहे? जो माझी भक्ती करतो, जो कधीच कोणाचा द्वेष करत नाही, जो सगळ्यांशी समभावाने वागतो, प्रामाणिक वागतो, कुठल्याही गोष्टीचा अहंकार नाही आहे आणि संयम आहे, तिथे धैर्य आहे, धीरता आहे, असं सगळं जे आहे आणि सतत मन, बुद्धी आणि ह्या सगळ्यांना आपले इंद्रिय जे असतील त्यांना संयमित करून माझ्यावर म्हणजे भगवंतावर संलग्न करायचा प्रयत्न करतो, भक्ती करायचा प्रयत्न करतो, तर असा भक्त मला निश्चितच जास्त प्रिय आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. म्हणजे भक्ती योगामध्ये सुद्धा आपल्याला इथे भगवंतांनी भक्त कसा असावा किंवा भक्ताचे काय गुण अपेक्षित आहे हे कुठेतरी सांगितलेलं आहे की लाडका भक्त कसा असावा किंवा कसा असला पाहिजे. आणि नुसतं इथेच थांबलेले नाही आहेत, तर मग एक एक गुणांचं त्यांनी किंवा एक एक पुढे त्यांनी वर्णन केलं आहे किंवा सांगितलेलं आहे. तर असा भक्त ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष, दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाग राखतो,
तो मला अत्यंत प्रिय आहे. मग आता आपल्याला बघा, कुठलीही गोष्ट आली तुमच्यावर, कुठलाही प्रसंग आला, तर तुम्ही दुःखी होत नाहीत किंवा त्या प्रसंगाला तुम्ही कुठल्याही प्रकारे म्हणजे योग्य प्रकारे तुम्ही रिॲक्ट होतात किंवा अति ओव्हर म्हणजे लाऊड अशी रिॲक्शन नसते, अशी प्रतिक्रिया नसते किंवा त्याच्यासाठी आपल्याला इथे एक छोटीशी गोष्ट आहे. तर हे भगवान शिवशंकर आहेत आणि पार्वती माता ज्या आहेत, तर त्या भगवान शिवशंकर हे भगवंतांच्या लीलांचं वर्णन करत होते किंवा सांगत होते, ज्याला आपण भागवताचं वर्णन सुद्धा म्हणू शकतो. आणि मग तिथे ऋषीमुनी बसले होते, नारद मुनी होते आणि सगळे छान एकाग्र चित्त होऊन तिकडे त्या सगळ्या लीलांचं वर्णन ऐकत होते. आणि त्याच वेळी वरून ते चित्रकेतू नावाचे गंधर्व आहेत, ते तिकडनं जात होते. आणि मग त्यांनी बघितलं की इथे सगळे जमलेले आहेत, भगवंतांचं गुणगान गात आहेत, कथा ऐकत आहेत. आणि मग त्यांनाही एक आनंद वाटला किंवा त्यांनाही अशी एक तिथे छान वाटलं. आणि म्हणून त्यांनी एक स्माइल दिली, म्हणजे हसले. त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू आलं, हास्य फुटलं आपण म्हणू शकतो. पण म्हणजे एखादी चांगली गोष्ट बघितली की आपल्याला कसं छान वाटतं, आपण कसं स्माइल देतो किंवा असं, तसं त्या चित्रकेतूंनी केलं. पण नेमकं त्यांनी स्माइल देणं, हसणं आणि पार्वती मातेने तिकडे बघणं, एकाच वेळी हे घडलं. आणि पार्वती मातेला वाटलं की हे आपल्यावर हसतायत की काय. आणि म्हणजे ऍक्च्युली हा पार्वती मातेचा झाला होता गैरसमज. पण पण त्या गैरसमजातनं पार्वती मातेने त्यांना शाप दिला. आणि त्यांना शाप दिला आणि त्यांना सांगितलं की तू मृत्यू लोकामध्ये जन्म घेशील आणि सूरयोनीमध्ये तुझा जन्म होईल, म्हणजे सॉरी, असुर योनीमध्ये तुझा जन्म होईल. चित्रकेतू हे सुद्धा भगवंताचे भक्त होते. तर त्यांनी तो अत्यंत आनंदाने तो एक वरदान म्हणून तो शाप स्वीकारला. आणि फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की माताजी एक उशाप द्या की मी माझा शाप भोगण्यास तयार आहे, पण मला कृपया असुर योनीमध्ये जन्माला घालू नका. आणि की तिथेही जाऊन मी भगवंताची भक्ती करेल, तर मला असा जन्म मिळाला तर मला आनंद होईल. आणि म्हणजे चित्रकेतूंची तर तसे बघायला गेलं तर काहीही चूक नव्हती, हो की नाही. पण तरीही ते शाप भोगायला तयार झाले. म्हणजे भक्त कसा असतो की कुठलीही कुठलीही परिस्थिती येऊ, समोरचं म्हणजे कदाचित आता इथे आपण म्हणू की आपण लगेच आपल्याला डिफेंड करू ना, हे काय माझी चूक आहे का, मी असं केलं का, असं तसं आपण किती स्वतःला डिफेंड करू, केवढं आपण तिथे वाद घालू शकतो. त्यांनी तसं काही केलं नाही. त्यांनी तो आनंदाने स्वीकारला, आनंदाने भोगण्यास तयार झाले. फक्त एकच शाप मागितला किंवा एकच विनंती केली की मला असुर योनीमध्ये जन्माला घालू नका. आणि असे जे असतात हे भगवंताचे लाडके भक्त असतात. दुसरं उदाहरण आहे आपल्याकडे सुदामांचं. जो भक्त जो साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, जो मला अत्यंत प्रिय आहे. मग आता इथे सुदामा, आपल्याला श्रीदामा माहिती आहेत की आपण त्यांच्या अनेक गोष्टी वाचल्या आहेत, ऐकल्या आहेत. टीव्ही सिरियल पण यायची, तिथं पण पाहिलेलं आहेत. मला सांगा, त्यांच्याकडे 18 विश्व दारिद्र्य होतं. मित्र आपला द्वारकाधीश आहे, हो की नाही. ज्याचा मित्र द्वारकाधीश आहे त्याने फक्त तिथे जाऊन एक भेट घेतली असती किंवा सांगितलं असतं की मला थोडंसं दान कर किंवा मला सगळं असं दे. आणि तर भगवंताने दिलं नसतं का? निश्चितच दिलं असतं. पण त्यांनी असं काहीही केलं नाही. ते फक्त आपल्या त्या कुटीमध्ये राहून भगवंताची भक्ती करत होते. आणि त्यांचा असा विश्वास होता की हे माझे भोग आहेत, हे माझं प्रारब्ध आहे,
ते सरल्यावर निश्चित भगवंताची मला कृपा मिळेल किंवा भगवंत निश्चित एक ना एक दिवस मला कृपा प्रसाद देतील. पण तोपर्यंत मला मी स्वतःहून असं काही मागणार नाही. मी सकाम भक्ती करणार नाही, की मी एवढी तुझी भक्ती करतो, एवढी पूजा अर्चा करतो, एवढं हे करतो, तर तू मला माझ्या नुसतं त्यांच्यावर तर कुटुंबाची जबाबदारी होती, बायको होती, मुलं होते. पण त्यांची सुद्धा त्यांनी हे केले नाही, की यांना त्रास होतो आहे, तर नाही. त्यांनी फक्त सकाम भक्ती त्यांनी स्वीकारलीच नाही. तेच निष्काम भक्ती करत राहिले आणि भक्तीमध्ये पुढे हळूहळू जात राहिले आणि मग शेवटी काय झालं आपल्याला माहिती आहे, की जेव्हा ते द्वारकेमध्ये गेले होते भगवंतांना भेटायला आणि त्यांना भगवंतांनी भरभरून दिलं. घरी येईपर्यंत त्यांना त्यांचं घर ओळखता येत नव्हतं, कारण की झोपडीचा महाल झाला होता. ज्यांच्या अंगावर पूर्ण वस्त्र घालायला नव्हती अशांच्या त्यांच्या बायका मुलांच्या अंगावर उंची वस्त्र परिधान होती आणि त्याच्यानंतर दिव्य अलंकार, वेगवेगळे अलंकार त्यांनी घातलेले होते. घरामध्ये भरपूर धनधान्य होतं. भरपूर लक्ष्मी त्यांच्याकडे धनप्राप्ती झालेली होती. असं सगळं काही होतं. आणि हे केवळ त्यांच्या अशा जो भक्त जो आहे, की 18 विश्व दारिद्र्य असताना सुद्धा त्याने एक चकार शब्द, की बाबा माझे मुलं उपाशी झोपले आहेत, असं ह्या व्याकुळतेने सुद्धा त्यांनी कधी भगवंताकडे काही मागितलं नाही. आणि म्हणून भगवंतांनी त्यांना भरभरून दिलं. भगवंत त्यांच्यावर प्रसन्न झाले. असा भक्त जो असतो तो भगवंताला प्रिय असतो. पुढचं उदाहरण आहे प्रल्हाद महाराजांचं. प्रल्हाद महाराजांच्या तर आपल्याला अनेक गोष्टी माहिती आहेत. वयाच्या 5व्या वर्षी भगवंत प्रकट झाले होते नृसिंह अवतारामध्ये आणि त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला होता. म्हणजे त्याच्या आधीचा त्यांचा काळ म्हणू शकतो किंवा त्या वयवर्ष पूर्ण 5 नसताना सुद्धा त्या लहानग्या बाळाला त्याचे वडील अनेक पद्धतीने त्रास देत होते, अनेक अत्याचार करत होते. मला सांगा वय वर्ष 5 आपल्या घरात जर कोणी असेल किंवा 5 वर्षाचं मूल डोळ्यासमोर आणा आणि भक्त प्रल्हाद डोळ्यासमोर आणा. हो की नाही? भगवंताच्या भगवंतांनीच ती एक शक्ती दिली होती, की त्या वयात सुद्धा ते भगवंतांचं नाव घेत होते, नाम घेत होते आणि एवढे अत्याचार की पण डगमगले नाही. बलाढ्य हत्ती त्याच्या पायाखाली देण्याचा प्रयत्न झाला. आजूबाजूला अनेक सर्पदंश करायचा प्रयत्न झाला. वरून उडी अगदी डोंगरावरून ढकलण्याचा प्रयत्न. म्हणजे काय नाही त्यांना कसले अत्याचार नाही केले. राक्षसी असा त्यांचा छळ झाला. पण प्रल्हाद महाराज कुठे डगमगले नाहीत. असा जो भक्त असतो तो भगवंताला प्रिय आहे. मग पुढचं आहे की जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो. जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा ह्या सगळ्यांमध्ये समभाव आहे. कुसंगापासून नेहमी मुक्त असतो. सदैव शांती आहे आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो. जो घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. इथे अंबरीश महाराजांचं उदाहरण आहे. अंबरीश महाराज ही भागवतम मधली गोष्ट आहे. अंबरीश महाराज हे उत्तम असे राज्य सांभाळत होते. भगवंताचे भक्त होते. ते सुद्धा भावभक्ती या पायरीवर होते आणि नेहमीच म्हणजे प्रजेसाठी सतत छान कार्य करत असत. उत्तम पद्धतीने राज्य सांभाळत असत आणि भगवंताची एकीकडे भक्ती सुद्धा सुरू होते. आणि मग काय एकदा असंच त्यांच्याकडे एकादशी होती आणि एकादशीचं पारणं द्वादशीला दुसऱ्या दिवशी सोडतात. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याची पण एक वेळ असते. त्या वेळेमध्ये ते पारणं म्हणजे तो उपवास सोडावा लागतो. मग अंबरीश महाराजांचा उपवास होता एकादशीचा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी होती आणि त्या दिवशी दुर्वासा मुनी त्यांच्याकडे आले आणि त्यांचे सगळे ते शिष्यगण वगैरे सगळे आले आणि म्हणे की आपण एकत्रच भोजनाला बसू. तुम्ही तयारी करा. आम्ही सगळे स्नान आटपून येतो. नदीवर जातो. स्नान आटपून आम्ही येतो परत. आणि नदीवर जे दुर्वासा मुनी गेले
ते परत यायचं काही नावच नाही. उपवास आहे तो सोडायचा आहे, पारणं फिरायचं आहे. आणि इथे दुर्वासा मुनींचा कुठेच पत्ता नाही. मग त्या राजाचे म्हणजे अंबरीश महाराजांचे प्रधानमंत्री म्हणाले, की "महाराज तुम्ही पाणी तरी पिऊन घ्या, उपवास तरी सोडा. तुम्ही त्यांच्यासोबतच भोजनाला बसा, पण पाण्याने उपवास तरी सोडून घ्या." आणि पाण्याचा एक घोट घ्यायला गेले आणि तिथेच दुर्वासा मुनींची एंट्री झाली. ते तिकडनं परत आले. आणि दुर्वासा मुनी तर कशासाठी प्रसिद्ध आहे सगळ्यांना माहिती आहे, की त्यांचं क्रोधावर जराही नियंत्रण नाही आणि क्रोधासाठी ते खूप प्रसिद्ध आहे. आणि मग दुर्वासा मुनींनी हे बघितलं आणि त्यांचा क्रोध, राग जो आहे तो अनावर झाला, की मी यांना सांगून गेलो होतो. आणि हा पूर्वीच्या काळी ऋषी मुनींना फार मानत असत. म्हणजे भागवतामधल्या जर आपण काही कथा ऐकल्या किंवा कुठल्या गोष्टी वाचल्या, त्याचा एखादा राजा जर म्हणजे राज्य चालवण्यासाठी योग्य नसेल, तर ऋषीमुनींकडे तो अधिकार होता, की तो राजा दुसऱ्या राजाला त्या राज्यावर बसवायचं. की एवढं त्यांच्याकडे ताकद होती, एवढे अधिकार होते आणि राजे सुद्धा त्यांचं ऐकत असत. आणि दुर्वासा मुनी बघितलं, की अंबरीश महाराज पाणी पिता आहेत, उपवास सोडता आहेत. मी त्यांना सांगून गेलो होतो. आणि मग काय त्यांचा राग अनावर झाला. आणि मग त्यांनी सांगितलं, की "हे राजन, तुला माझ्यासाठी थांबता आलं नाही. तुझ्याकडे ऋषी दुर्वासा मुनी शिष्यगणांसकट आलेले आहेत आणि तू यज्ञ ऋषींसाठी असलेलं हितकर्म विसरून गेलेला आहेस." वगैरे असं काय काय बोलू लागले. आणि ते म्हणे, "मी तुला आता शाप देतो." आणि त्यांनी त्यांना शाप देण्यासाठी शाप न देता त्यांनी एका असुराला तिथे निर्माण केलं. आणि त्या असुराला सांगितलं, की ह्या अंबरीश महाराजांचा आत्ताच्या आत्ता वध कर. आणि अंबरीश महाराज हे सगळं बघता आहेत. ते प्रतिकार करू शकत होते, पण त्यांनी तसं काही केलं नाही. ते भगवंताचा धावा करायला लागले. नाव घ्यायला लागले, की "बाबा तूच आता ठरव इथे काय आहे. एक तर माझा मृत्यू होईल, कारण की तारणाराही तूच आहे, मारणाराही तूच आहेस. एवढं तर निश्चित माहिती आहे. त्यामुळे हा प्रसंगातून त्याचं काय तू करणार आहेस?" म्हणून त्यांनी भगवंताला शरण गेले. त्यांचं नाम घ्यायला सुरुवात केली. आणि भक्ताने बोलवावं आणि भगवंताने यावं नाही असं तर कधी झालेलं नाही आहे. त्यामुळे भगवंतांनी आपलं सुदर्शन तिकडे सोडलं. सुदर्शन चक्र लागलं तो जो असुर सोडला होता त्याच्या मागे लागलं, त्या असुराला तिथे त्याचा मारून टाकलं त्या सुदर्शन चक्राने. आणि ते सुदर्शन चक्र दुर्वासा मुनींच्या मागे लागलं. दुर्वासा मुनी हे सैरावैरा पळायला लागले. पळत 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 ते ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव म्हणतात, "ते भगवंतांचं अस्त्र आहे. माझ्याकडे कसा त्याचा तोडगा असेल? मी बघा भगवान शिवशंकरांकडे काही होतं आहे का?" भगवान शिवशंकरांकडे गेले. भगवान शंकर म्हणतात, "ह्या गोष्टीचा तोडगा माझ्याकडे पण नाही. भगवंतांचं सुदर्शन आहे ते. त्याचं तोड माझ्याकडे नाही. मी काय त्याला परत फिरवू शकत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही भगवान विष्णूंकडेच जा." ते भगवान विष्णूंकडेच गेले. भगवान विष्णू म्हणतात, "ते माझ्या भक्तासाठी सुटलेलं आहे. त्यामुळे त्याचा तोडगा माझ्याकडे पण नाही. मी पण त्याला अडवू शकत नाही." मग आता हली पंचायत मध्ये म्हणतात, भगवंत तुम्हीच आता याच्यावर उपाय सांगा." तर म्हणे, "ठीक आहे, त्याच्यावर उपाय म्हणजे अंबरीश महाराज. त्यांनी तुम्हाला माफ केलं तर माझं सुदर्शन चक्र ते माझ्याकडे परत येईल." अंबरीश महाराजांकडे मग दुर्वासा मुनी परत आले. आणि त्यांनी माफी मागितली, की "बाबा माझ्याकडनं चूक झाली माझी, मला माफ कर वगैरे. पुन्हा असं होणार नाही." आणि मग ते सुदर्शन चक्र परत गेलं. भगवंतांनी ते परत म्हणजे अंबरीश महाराजांनी भगवंतांना विनंती केली, की "कृपया तुम्ही आपलं सुदर्शन चक्र मागे घ्या." आणि ते सुदर्शन चक्र अशा पद्धतीने परत गेलं. म्हणजे भक्तासाठी भगवंत काय काय करतात किंवा त्यांचं कुठल्याही गोष्टीमध्ये भगवंत म्हणतात, की "नाही, मला कुठल्याही कर्मबंधनामध्ये नाही." त्यामुळे भक्तांसाठी
ते कुठल्याही परिस्थितीत कुठेही कसेही त्यांच्या रक्षणासाठी त्यांच्यासाठी भगवंत उभे असतात. आणि असा जो भक्त आहे म्हणजे अंबरीश महाराजांची बघा अवस्था बघा, याच्यामध्ये समोर मृत्यू समोर आहे, काही चूक नव्हती, आपण किती डिफेंड केलं असतं बघा, पण ते फक्त शांतपणे तो मृत्यूही स्वीकारायला तयार होते, शापही स्वीकारायला तयार होते आणि त्यांनी ते भगवंतांचा अशा परिस्थितीतही त्यांनी धावा केला. आणि असा जो कोणी असतो तो मला प्रिय आहे असं भगवंत म्हणतात. आणि मग पुढे हा शेवटचा श्लोक आहे ज्याच्यात म्हणत आहेत, जे भक्ती सेवेच्या ह्या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, असे सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. मग आपल्या भक्ती सेवेमध्ये स्वतःला वाहून घेणं आणि भक्तीमध्ये संलग्न राहणं, मग असे कुठलेही भक्त असतील तर ते मला प्रिय आहेत. आणि म्हणून मग आपल्याला बघा, आपल्याला वेगवेगळ्या भक्ती सेवा सांगितलेल्या आहेत. आता मला सांगा, मग त्या वेगवेगळ्या त्या सेवा ज्या आहेत त्या प्रत्येकासाठीच आहेत किंवा प्रत्येकाचे वेगवेगळे टप्पे आहेत. म्हणजे आता आपण भगवंतांनी भगवंताची भक्ती कशी करावी, म्हणजे सगुण रूपावर करावी का निर्गुण रूपावर करावी, त्याच्यानंतर मग साधना भक्ती करावी का निष्काम भक्ती, म्हणजे भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत की कुठल्या पद्धतीने आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. मग आपण वेगवेगळे हे प्रकार जे आहेत, मग साधना भक्ती असेल, अनन्य भक्ती असेल, त्याच्यानंतर निष्काम कर्मयोग असेल, कर्मयोग, ज्ञानयोग, ज्ञान घ्या, ध्यान, तुम्ही काही करा, पण ह्याच्यासाठी भगवंतांनी आपल्याला 9 प्रकार सांगितलेले आहेत, हो की नाही? मग मला आता सांगा, ते 9 प्रकार जे भगवंतांनी सांगितलेले आहेत, ज्याला आपण नवविधा भक्ती म्हणतो, तर ते कोणाला आठवतायत का? कोण सांगणार मला? हँड रेस करा. एकेकाने एक एक सांगितलं तरी चालेल, किंवा कोणाला 9च्या 9 आठवतायत. वसुधा माताजी, हरे कृष्णा. अजून कोणाला आठवतायत? हरे कृष्ण माताजी. श्रवणम, हा, कीर्तनम, दास्य सेवनम, हरे कृष्ण. हरे कृष्णा. बरं, हरे कृष्णा माताजी. गंगाधर प्रभूजी, हरे कृष्ण. मला इथे चॅट बॉक्स मध्ये पण, अच्छा, ओके. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्याच्या 9 मध्ये श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन. खूप छान. 9 पायऱ्या. खूप छान. 9 आपल्याला नवविधा भक्ती ज्या आहेत, हरे तर कृष्ण. हे हरे कृष्ण प्रभूजी, खूप छान. तर हे आपल्याला नवविधा भक्ती, ज्या वेगवेगळ्या प्रकाराने आपण भगवंताची भक्ती करू शकतो, तर हेही आपल्याला सांगितलेलं आहे. आणि भक्ती करता करता आपल्याला किंवा आध्यात्मिक प्रवासामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या पायऱ्या किंवा कुठले कुठले टप्पे पूर्ण करायचे आहेत, कुठल्या कुठल्या पायऱ्या किंवा भक्तीच्या स्टेजेस ज्या आहेत, त्या आपल्याला एक एक पूर्ण करत पुढे पुढे जायचं आहे. तर त्या 9 पायऱ्या कोणाला आठवत आहेत का? कोण सांगणार? हरे कृष्णा. हँड रेस करा. थांबा गंगाधर प्रभूजी, अजून कोणाला सांगायचं असेल तर, नाहीतर मग तुम्ही सांगा. हरे कृष्णा. नाही आठवत एखादं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा वर्षा माताजी. क्रोध, मोह नाही. नाही का? हा, हरे कृष्णा. अजून कोणाला प्रयत्न करायचा आहे? नाही आठवत, ठीक आहे. हरे कृष्णा. गंगाधर प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. त्याच्यामध्ये श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेम भक्ती. खूप छान.
खूप या छान 9 पायऱ्या. पद्धतीने. हो हो. असं. तर ह्या हरे 9 कृष्ण. हरे कृष्ण. तर हे 9 प्रकार, हे 9 टप्पे जे आहेत, ह्या सगळ्या टप्प्यातून प्रत्येक भक्ताला जायचं आहे किंवा प्रत्येक भक्ताचा तो प्रवास असाच असणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला भक्ती योगामध्ये, भक्ती मार्गामध्ये भगवंतांनी एक गोष्टी सांगितल्या. म्हणजे अगदी 7व्या अध्यायापासून 12व्या अध्यायापर्यंत भगवंतांनी आपल्याला त्यांच्या ऐश्वर्यांचं आपल्याला वर्णन सांगितलं. नुसतं वर्णन नाही सांगितलं, तर ते विश्वरूप सुद्धा प्रकट केलं. ते सुद्धा कालच्या आपल्या 11व्या अध्यायात सांगितलं. आणि नुसतं हे सांगितलं का नाही, तर त्याच्या आधी त्यांनी आपल्याला ज्ञान दिलं. आपल्याला भगवंतांबद्दलची माहिती सांगितली. त्यांच्या विविध शक्तींचं वर्णन केलेलं आहे. मग तो 7वा अध्याय असेल, 8वा अध्याय असेल, 9वा अध्याय असेल. आणि मग आपला आणि भगवंतांचा संबंध काय आहे? आपल्या मनुष्य जन्म म्हणून आपल्या जन्माचा अभ्युदय काय आहे? आणि आपल्या जन्माचा प्रयोजन काय आहे? आपल्याला आपला जन्म जो आहे तो कशासाठी झालेला आहे? काहीतरी त्याचं ध्येय असेल, काहीतरी त्याचा गोल असेल. तर म्हणजे संबंध, अभ्युदय, प्रयोजन. आपण भगवंताचे अंश आहोत आणि आपण भगवंताचे नित्य सेवक आहोत. त्यामुळे आपल्याला भगवंताची सेवा करत करत भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणजे भगवंताच्या वैकुंठ धामापर्यंत, मोक्षधामापर्यंत पोहोचायचं आहे. जेणेकरून आपण ह्या ब्रह्मांडामध्ये, आपण ज्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये, त्या वेड्यामध्ये अडकलेलो आहोत, तर त्या चक्रामधून निश्चित आपली सुटका होईल. भगवंत आपल्याला नक्की उद्धार करतील, आपल्याला तारून नेतील. अशा आपण भक्ती योगामध्ये हे सगळं आपण एक अध्यायामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि आपण पाहिलेलं आहे. आणि इथेच आपला 12वा अध्यायही संपतो आहे आणि इथेच आपला भक्ती योग सुद्धा संपतो आहे. 12व्या अध्यायात आपण पाहिलं अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती, भक्तीचे प्रगतिशील टप्पे आणि कृष्णाला प्रिय असलेले, म्हणजे एका भक्ताकडनं कृष्णाला काय अपेक्षित आहे, एक भक्त कसा असावा, तर त्याचंही वर्णन भगवंतांनी आजच्या अध्यायामध्ये केलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. इथेच भगवद्गीतेचा दुसरा टप्पा, दुसरा पडाव संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा.